दिवसांपासून मी विचार करत होते की बेडरूम मेकओव्हर आपण करायला हवा आणि फायनली मी आता ते केले आहे आणि त्याचाच व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन आली आहे। तर हे आधीचं लुक आहे की आधी आमची ही बेडरूम कशी दिसत होती मेकओव्हरच्या आधी, आणि त्या सगळ्या ज्या वस्तू आहेत वगैरे ते मी आता एक एक काढते आहे बाजूला। हे जे आहे पुन्हा एक कूलरचं स्टँड होतं आणि त्या ठिकाणी मी माझा आरसा वगैरे ठेवून तो ड्रेसिंग टेबल पण आणि त्याच्या खाली सगळे हे पांघरून वगैरे असं ठेवलं होतं, ते मी आता बाजूला काढून घेतलं आहे। कारण मला आता या ठिकाणी दुसरं डेकोरेशन करायचं आहे आणि ह्या ज्या 2 कॉट ठेवलेले आहेत त्याच्यापैकी एक मला उचलून घ्यायचा आहे जो लोखंडी आहे तो। आणि आपलं बऱ्याचदा असं होऊन जातं की गादीखाली कुठलाही कागद आला आपण ठेवून देतो कामाचा आहे असं म्हणून, आणि खूप सारे जमून जातात। आता मी ते बाजूला केले आहेत आणि व्यवस्थित करून घेणार आहे नंतर, आणि सगळं जाळं वगैरे सुद्धा मी काढून घेणार आहे, साफसफाई करून घेणार आहे व्यवस्थित। त्यात माझी केशव पण मदत करणारच आहे, तुम्हाला दिसत असेल। तो मला म्हणतोय मम्मी थांब, मी खाली स्टूल पकडतो आणि मग तू त्यावर उभी राहा। एक कॉट मी उचलून घेतला आणि दुसऱ्या कॉटची दिशा मी अशी बदलून घेतली, कारण रूममध्ये ना जागा थोडी कमी वाटायची म्हणून। आता कसं ही बाजूला जी साईडला जागा आहे ती खूप बरीचशी उरली आहे रोज वापरायला, मुलांना खेळायला वगैरे, आणि जो तो तुम्हाला समोर डोअर दिसतो आहे ना, तर त्याला मी पेंट करणार आहे। कारण का हा दरवाजा ना नेहमी लावलेला असतो, इकडून आम्ही त्याला उघडत नाही, आणि ही जी साईड आहे त्याचीवाली ती अशी थोडी डल वाटते, म्हणून मी त्याला व्हाईट पेंट कलर करून घेणार आहे। प्रायमर मी लावून घेणार आहे त्याला, कारण तो लाकडी आहे म्हणून। पेंटचा पहिला हात मी मारून झाल्यानंतर तो सुकू देणार आहे आणि परत दुसऱ्या दिवशी मी दुसरा हात मारणार आहे, त्याने मग हे राहिलेले थोडे खाच आहेत ते भरून निघतील। आणि हा जो माझ्याकडे लाकडी रॅक आहे ना, याला पण मी व्हाईट प्रायमरने पेंट करून घेणार आहे, कारण डेकोरेशन करण्यासाठी मला याचा वापर करायचा आहे। आता नेक्स्ट DIY साठी मी एक मिरर घेतला आहे, आणि जी स्पॅनिश जी थीम असते की पूर्ण वॉल जी असते ती व्हाईट असते आणि त्याचंवालं विंडो असते ती ब्ल्यू असते, ती थीम मला खूप आवडते। आणि ज्या डोअरला आपण तिथं व्हाईट कलर दिला आहे त्याच ठिकाणी मी ही ब्ल्यू विंडो लावून ते जे स्पॅनिश लुक असतं तसं आणण्याचा प्रयत्न करणार आहे। त्यासाठी मी हा टेप चिटकवून घेणार आहे, 2 आडव्या लाईनी आणि एक उभी लाईन, असं खिडकीचा जेणेकरून त्याला शेप येईल किंवा आकार येईल असं मी त्याला चिपकून घेईल हा टेप। आणि त्या टेपवर मग आपल्याला ॲक्रिलिक पेंट ब्ल्यू कलरचा मी करून घेणार आहे, आणि जी आजूबाजूची आरशाची व्हाईट लाईन दिसते आहे ना, त्याला पण मी ब्ल्यू कलर करून घेणार आहे। ॲक्रिलिक कलर घेतले आहेत मी पुन्हा रेड, ग्रीन आणि ब्राऊन। त्यातला हा ब्राऊन कलरची मी एक ब्रांच तयार करून घेणार आहे, जसं की ते बोगनवेलाचं झाड दिसावं म्हणून। आणि त्याच्यानंतर मी रेड कलर घेतला आहे आणि स्पंज घेतलं एक, त्या स्पंजला त्या कलरमध्ये असं बुडवलं आणि त्याच्याने डायरेक्ट मी तिथं प्रेस करत चालते आहे जिथं मला ते फ्लावर्स, बोगनवेलचे फ्लावर्स पाहिजे आहेत त्या ठिकाणी। आणि याच पद्धतीने पुन्हा मी ग्रीन कलर घेणार आहे आणि स्पंजच्या मदतीने जेणेकरून ते पानं आणि फुलं दिसावे बोगनवेलचे, तसं मी त्या ठिकाणी डेकोरेट करणार आहे।
थर्माकोलला मी येलो कलर देऊन घेतला आहे, जेणेकरून त्याला लाकडाचं असं दिसावं, आरशाच्या खाली लाकूड आहे असं. आणि त्याला मी ग्लूगनच्या मदतीने तिथे चिपकून घेत आहे. थर्माकोल आहे तो. आणि जो आरसा लावला आहे मी वरती ब्ल्यू कलर केलेला, त्याला ती व्हिडिओ माझ्याकडून मिस झाली. आता आपण फ्लोअर पार्ट डेकोर करून घेऊया. त्यासाठी मी आधी सतरंजी अंथरून घेतली खाली आणि ज्याला आपण कलर केला होता जो लाकडी रॅक आहे तो मी तिथं ठेवून घेतला. मी हे जे पॉट बनवले आहे, मोझॅक पॉट म्हणतात याला आय थिंक, त्याचा मी DIY आयडिया आधी शेअर केली आहे. तो व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आणि आता डेकोरेट करण्यासाठी मी हे छान बांबू प्लांट या ठिकाणी ठेवून घेतलं. बाकीच्या DIY आयडियाज आहेत किंवा जे प्लांट्स किंवा काही बनवले आहेत ते आधी मी व्हिडिओ बनवला आहे. पण ही जी पर्स आहे ही माझ्या आईने शिवली आहे. एक साडीची लेस किंवा काय आणि आईने शिवली आहे ती, आणि ती मी त्या ठिकाणी यासाठी टाकते आहे कारण आपण मोबाईल चार्जिंगला लावल्यानंतर तो कुठे ठेवायचा हा प्रश्न पडतो. तर ती तिथं मी टांगून ठेवली आहे ती पर्स किंवा पिशवी, आणि त्यात आपण चार्जिंगला लावलेला मोबाईल ठेवू शकतो किंवा मग जे चार्जर असतं दुसरं तेच ठेवू शकतो किंवा हेडफोन वगैरे असं सगळं आपण ठेवू शकतो. आणि कुठल्याही डेकोरेशनमध्ये जर ग्रीनरी नसतील, प्लांट्स नसतील तर ते इनकम्प्लीट असतं. म्हणून मी हे माझ्याकडे जे अवेलेबल आहेत प्लांट्स ते सगळे इथं ठेवून कंप्लीट करते आहे डेकोरेशन. एक स्टूल ठेवून घेतला आहे मध्येच, त्यावर एक ओढणी टाकून घेतली. आणि हा आहे माझ्या मिस्टरांनी बनवलेला वॉटरफॉल, घरी बनवला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल कसा बनवायचा, आधी मी व्हिडिओ अपलोड केला आहे, फक्त डिझाईन थोडी वेगळी केली आहे या वॉटरफॉलची. तुम्ही तो व्हिडिओ बघून वॉटरफॉल घरच्या घरी बनवू शकता.